नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत घरच्या साहित्यात रोज फालुदा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। रोज फालुदा बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे सब्जा घेतलेला आहे। यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचे। अर्धा तास भिजू घालायचं याला। इथे मी 3 कप दूध घेतलेला आहे। यातला अर्धा कप दूध आपण काढून घेऊया। आणि उरलेला 2.5 कप दूध आपण गरम करण्यासाठी ठेवूया। दूध गरम करण्यासाठी ठेवलेले आहे। दूध आपलं उकळतंय तोपर्यंत आपण ह्या अर्धा कप दुधामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेऊया। चांगलं मिक्स करून घ्यायचंय। कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय। दुधाला आपल्या उकळी येऊ राहिली, आपण त्यामध्ये साखर घालून घेऊया। 2 चमचे मी साखर घातली आहे। आता याला आपण उकळी येऊ देऊया। दुधाला आपल्या उकळी आलेली आहे। आपण यामध्ये साखर मिक्स केलेली आहे। गॅस बारीक करायचा आहे आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं दूध आहे ना, ते आपण यामध्ये हळूहळू घालून घ्यायचे आणि हलवून घ्यायचंय। थोडंसं दूध आटून द्यायचंय। तुम्ही पाहू शकता आपल्या दुधाला घट्टपणा आलेला आहे। आता यामध्ये आपण रोज सिरप घालून घेऊया। मिक्स करायचंय। 2 चमचे रोज सिरप घालून घ्यायचंय यामध्ये। आता हे आपलं फालुद्यासाठीचं दूध तयार झालेलं आहे। गॅस बंद करायचा। आता आपण हे दूध थंड होण्यासाठी ठेवायचे। रूम टेम्परेचरला ठेवूया। त्यानंतर आपण फ्रीज मध्ये ठेवूया अर्धा तास थंड होण्यासाठी। तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालूया। साखर घालायची 2 चमचे। आता आपण याला गॅसवरती उकळायला ठेवायचंय पाण्याला। गॅस मी ऑन केलाय। पाण्याला उकळी आल्यानंतर आपण पुढची स्टेप करूया। आपले उकळी आली आहे, यामध्ये आपण शेवया घालून घ्यायच्या आणि 2-3 मिनिटं याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपल्या शेवया मस्तपैकी मऊ शिजतील। शेवया आपल्या शिजलेल्या आहेत। आता आपण काढून घेऊया। गॅस बंद करूया। शेवयांना थंड होऊ द्यायचंय। आता आपलं दूध थंड झालेलं आहे। अर्धा तास मी याला फ्रीज मध्ये ठेवलेलं आहे। यामध्ये आपण दुधावरची साय घालूया अर्धी वाटी। याला मिक्सर मधून फिरवून घ्यायचं, किंवा तुमच्याकडे रवी असेल लाईटची तर त्यांनी फिरवलं तरी चालेल। दुधावरची साय दुधामध्ये मिक्स झालेली आहे। साईडला ठेवूया। इथे 2 ग्लास घेतलेले आहेत। आपण यामध्ये रोज सिरप घालून घेऊया। सब्जा घालून घेऊया 2 चमचे। शेवया घालायच्या। मी इथे घरी बनवलेल्या शेवया घातल्या। तुम्हाला लागलं तुम्ही रेडीमेड सुद्धा वापरू शकता। तुटी फुटी घालून घ्यायची थोडीशी। आता यावरती थंड दूध घालून घ्यायचंय। व्हॅनिला आईस्क्रीम घालूया यावरती।
रोज सिरप घालूया यावरती. ड्रायफ्रूट घालायचे. पिस्त्याचे काप घातले, बदाम, आणि चेरी. आता आपला रोज फालुदा तयार झालेला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.